प्रेमाचं गणित भल्या भल्यांना सोडवता येत नाही, हेच खरं. फक्त डोळ्यातून, कवितेतून, अगदी कृतीतून सुद्धा प्रेम व्यक्त करता येतं. पण तरीही प्रेमाचा होकार येईपर्यंत मात्र मनाला एक वेगळीच हुरहुर लागलेली असते. तीसुद्धा आता खूप अस्वस्थ झाली आहे. त्याच्या प्रेमासाठी ती अधीर झाली आहे. कवितेत अगदी मोकळेपणाने वागणारा तो समोर येताच एकदम निशब्द होऊन जातो आणि पुन्हा काहीही न बोलता शांततेचं वादळ तिच्यात निर्माण करतो. तू कमालीचं शांत आहेस, तू कमालीचं शांत आहेस, तरीही तुझ्या डोळ्यात सारं काही दिसतंय. तू खूप व्यवहारिक आणि मी खूप भावनिक, इथंच तर सारं गणित फसतंय. भीती नाही का रे वाटत तुला कायमचं एकाकी होण्याची? का शपथच घेतलीयस तू अशी नात्यांना तोडायची? माणूस म्हणून व्यक्त व्हायला गरज असतेच रे नात्यांची, माणूस म्हणून व्यक्त व्हायला गरज असतेच रे नात्यांची. निवडुंग सुद्धा ठेवतोच की संबंध वाळवंटातल्या रेतीशी, निवडुंग सुद्धा ठेवतोच की संबंध वाळवंटातल्या रेतीशी. तुझ्या अशा रुक्ष वागण्यानंतर सुद्धा तुझ्यावर प्रेम करावंच वाटतं, तुझ्या अशा रुक्ष वागण्यानंतर सुद्धा तुझ्यावर प्रेम करावंच वाटतं. कारण एवढं तर कळालंय की निवडुंगाला वरून काटे असले तरीही आतमध्ये मात्र शीतल जलद साठतं, आतमध्ये मात्र शीतल जलद साठतं. त्याला निवडुंगाची उपमा तर तिने दिली आहे, पण त्याच्या काट्यांची वेदना आज तिला सहन करावी लागते. तिनं आज त्याच्याशी ठामपणे बोलायचं ठरवलं. पण हे काय, अरे बापरे, तो तर परतीच्या प्रवासाला लागलाय. माझा परतीच्या वाटेवरचा प्रवास आणि माझी आयुष्य उलगडून दाखविण्याची घाई. पण बघ ना, आज झाडं ही गप्पगार आहेत, बहुधा त्यांना तुझ्या अंगभर पसरलेल्या दुःखाची जाणीव झाली असावी. तुझ्या केसातून तुला स्पर्शणारा अदृश्य वाराही केव्हाचाच थांबलाय. काल तुला ओलेचिंब करणाऱ्या पावसानं आज तुझे भरून आलेले डोळे पाहून त्यानं बरसण्याचं ठिकाण बदललंय. दुसऱ्याची दुःख इतकी मनात खोलवर उतरतात हे आज नव्यानंच कळालं. म्हणूनच की काय, पानगळ थांबून झाडांचे चालू आहेत खेळ ऊन सावलीचे. मी मात्र वाट चुकलेल्या एखाद्या शाळकरी पोराप्रमाणे तुझ्याकडून शिकतो समोर आलेल्या दुःखालाही हसत हसत कसा द्यायचा निरोप. तू मात्र डोळे मिटून अनेक वायदे करतेस आणि रमतेस पुन्हा स्वतःमध्येच. आता मात्र तू पाऊस बरसून गेलेल्या आभाळासारखी स्वच्छंदी. माझ्या मनात मात्र अस्वस्थ कवितेची ओळ, अगदी तुझं, अगदी स्वतःचं काळीजही भिजवणारी, अगदी तुझ्या अश्रूं इतकीच इमानी. मीही आता परतीच्या वाटेवरचीच प्रवासी. माझा स्वतःला सतावण्याचा बेत, आणखी कुठवर प्रामाणिक राहावं माणसानं स्वतःच्याच आयुष्याशी? अशा विचारातच बस येते. बसमध्ये बसल्यानंतर मी आठवतो तुझे भरभरून आलेले डोळे आणि अनाकलनीय होत चाललेले हे पोरके संदर्भ दिशाहीन मुसाफिरासारखे. कधी कधी तुझ्याबद्दल कोण कोणाशी असते संवादत, न संपणाऱ्या रिकाम्या रस्त्यात केलेल्या गप्पा गोष्टींसारखे. त्यात आणखी काही वाया जाऊ नये म्हणून गप्प राहावंसं वाटतं. अरेच्चा, तुलाही तुझ्याबद्दल सांगायचं आहे ना? तुला मात्र थांबावं लागेल मला धीर येईपर्यंत. त्याच असं 1/2 वागणं तिला खूप त्रास देते. इतकं निशब्द, इतकं शांत त्याला पाहून तिचा अधीरपणा जास्तच वाढत चाललाय. मनात असंख्य वादळं, प्रश्न, गोंधळ हे असूनही तो शांतपणे, थंडपणे तिच्या समोर येतो आणि एक अचानक एकमेकांचा संवाद सुरू होतो. मी तुझ्यावर केलेल्या कविता तुला ऐकवल्यानंतर अनोळखी प्रदेशात आल्यासारखे वागतेस. किती खबरदार असतेस नेहमीच माझ्या बाबतीत. नाही, माझं तसं नाही. मी खबरदार नाही, नुसती खबरदार तर कधीच नव्हते. अरे, आदर वाटावा असाच तुझा परिचय. मी मात्र पावलं फसतील म्हणून जरा जपून असं बजावत असतो स्वतःला अनेकदा. तरीही जाणवते माझ्या मनातली वाढत जाणारी थरथर. तुझी ठाम पावलं, तुझी ध्येय आकांक्षा याचा दसका असतानाही आठवतात अनेकदा झालेल्या आपल्या अबोल भेटी.
आता सावकाश साकारलं जात आहे तुझ्या माझ्या आठवणींचं गाव हरेक कवितेत. खरं तर साधं आणि सहजच असायला आवडतं मला. म्हणून विचारावं एकदा, पण साधं आणि मनमोकळं वागताच येत नाही हेही खरं. समजू शकतं मला, न कळत फुलून येणार काही, पण समोर जीव घेणं उभं आयुष्य उभं आहे त्याचं काय. आपण नुसतंच भरून येऊया, सांगायचं ते आता मौनच सांगेल. जे तुझ्या कवितांमधून तुला आजपर्यंत सांगता आलं नाही असं काही. असं बोललीस की काळजात कळ आलेखेरीस राहत नाही. अगं आपली मुक्कामाची ठिकाणं वेगळी आहेत हे का समजत नाही तुला. म्हणूनच सुरक्षित पाऊल वाटेवरून चालत आहोत आपण. किती खुश असतोस पूर्ण न होणाऱ्या स्वप्नांवरही. खरं तर घाबरतोस स्वप्न पूर्ण झाल्यानंतरच्या परिणामांना. मग कशाला करतोस रे माझ्यावर कविता. मी खबरदार नाही, नुसती खबरदार तर नव्हतेच कधी तुझ्या बाबतीत. अजूनही वाट बघणं तिच्यासाठी थोडं अवघडच होऊन बसलंय. तो समोर असला की अनोळखीपणाचं बघणं, तो समोर नसल्यावर त्याच्या आठवणींचे शहारे, हे सगळं सहन करत ती जगतीये. इतका दुरावा सहन करताना ती म्हणते, आपल्यात दुरावा पूर्वीही होता, आपल्यात दुरावा पूर्वीही होता. नजरेची गाढ ओळख असूनही शब्दांचा संवाद अपुरा होता. पण मी म्हणते ते बरंच होतं, पण मी म्हणते ते बरंच होतं. कारण आज शब्द आहेत, पण संवाद मात्र हरवलाय. शब्दांनीच आज नजरेचा दुरावा वाढवलाय. आता शब्दही अनोळखी झालेत आणि नजरही अनोळखी. फक्त पुसट अशा मागे राहिल्या त्या भूतकाळातल्या ओळखी. कदाचित कदाचित तो भूतकाळच आता नवे सूर जोडेल, नव्या भावनांना आपल्यामध्ये नव्यानेच पेरेल. पण तोपर्यंत आपल्या दोघांनाही वाट पाहावी लागणार आहे. पण तोपर्यंत आपल्या दोघांनाही वाट पाहावी लागणार आहे. कारण नव्या पालवीसाठी झाडाला अगोदर पानगळ सोसावी लागणार आहे. झाडाला अगोदर पानगळ सोसावी लागणार आहे. माणसाला ना दुःख झालं की मग त्याला देवाची आठवण येते, हेच खरं आहे. अजूनही प्रेमाचा होकार काही येत नाही आहे, त्यामुळे मनाची झालेली घालमेल थेट देवापाशी शांत होते. त्याच्या पायावर डोकं ठेवून अश्रूंची मग बरसात होते.
पांडुरंग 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 काय मां पांडुरंगा तुला या क्षणाला काय मां पांडुरंगा तुला या आंधळ्याची गाठी तू अनाथाची माऊली तू ज्ञानेशाची योगी तू तू गोवात भंग तू जगी नाही थकल्या जीवाचा धार तुझ्या विना जगी नाही थकल्या जीवाचा धार तू आधार पांडुरंग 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 काय मांग पांडुरंगा तुला या क्षणाला काय मांग पांडुरंगा तुला या क्षणाला जन्म गेला मागण्याशी देह हा उपाशी जन्म गेला मागण्याशी देह हा उपाशी काय मांग पांडुरंगा पांडुरंग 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 प्रेमात पुरते दिवाणे झालेले हे दोघंही आता खरंच काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. पुन्हा एकदा त्यांच्या अस्वस्थ मनाला फुंकर घालावी आणि शेवटचं त्याला त्याचं उत्तर विचारावं या हेतूने ती त्याला म्हणते, भरून येतात डोळे तू दूर जाताना, असंच होतं तू सोबत नसताना. गहीवरून आलेलं आभाळही भेटतं भुईला क्षितिजावर. तू तिकडे टिपत असतोस आपल्या अबोल भेटीचा हरेक अनुभव. मी मात्र जागेपणीही स्वप्नातच, स्वप्न तुझीच, तूच स्वप्नात. कितीदा सावरायचं असं स्वतःला, आता तरी काही बोल. असाच आहेस तू हट्टी ओटांचा, सांगणार नाही काहीच कुणाला. पण ऐक, पुरे झाले तुझे हे शब्दांचे खेळ आणि माझेही जागेपणी स्वप्न पाहणे. निदान या वेलांटी वळणावर तरी एक होऊ पुढल्या प्रवासासाठी. खूपदा प्रयत्न करून हारलोच मी, नको तुझ्या आठवणी म्हणून कित्येकदा झगडलो स्वतःबरोबर. पण आपल्या प्रेमाची मुळं इतकी खोलवर गेली असतील असं कधीच नव्हतं वाटलं. माझ्याही न कळत माझ्या या अशा कोरड्या मनात तुझ्या प्रेमाचं तळं साठलं. तुझ्या या प्रेमाचा ओलावा आयुष्यभर सुकावेल मला आणि माझ्यामुळे तुझ्या मनाला कधीही कोरड नाही पडणार याची मात्र खात्री तुला. एवढं तर कळालंय, व्यावहारिक जगात प्रेमाला फारसं महत्त्व नसतं. पण प्रेमाच्या जगात मात्र व्यवहाराचं गणितसुद्धा प्रेमानेच सोडवायचं असतं. म्हणूनच म्हणतात प्रेम हे अगदी सर्वांगीण असतं. कितीही अवघड प्रश्न असला तरीही त्याचं उत्तर मात्र प्रेमातच दडलेलं असतं.
आज मी पूर्ण विश्वासाने म्हणतो, माझ्या प्रेमाची परिभाषा तुझ्याच पासून चालू होते आणि संपतेही तुझ्याचवर. नेहमीच मी दिसेन तुला प्रेमाच्या या वेलांटी वळणावर, या वेलांटी वळणावर. तुझ्या प्रत्येक आठवणीला मी मनात अगदी जपून ठेवलं होतं. तुझ्या प्रत्येक आठवणीला मी मनात अगदी जपून ठेवलं होतं. मला वाटलं तू मला विसरलास की काय, पण माझं प्रेम तर तुझ्या प्रत्येक श्वासात तू जपलं होतं. नाही नाही म्हणता म्हणता खरंच तूही प्रेम केलं होतं. होय, तूही प्रेम केलं होतं. नको लाजूस तू ऐन मेरा.
नको लाजूस तू ऐन वेळी जीव गुंतला तुझ्याच साठी Yeah, man.